नमस्कार मित्रांनो, रेवतीज फूड कॉर्नरमध्ये मी रेवती तुमचं स्वागत करत आहे। तर आज आपण तयार करणार आहोत तर्रीदार घाटी मिसळ। तर जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर सबस्क्राइब करा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर येऊन बघता येतील। तर सर्वात प्रथम मी ते मोड आलेली मटकी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेते आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 कप पाणी ॲड करून घेऊयात आणि ह्याला मस्त असं 10 मिनिटं गॅसवर बॉईल करून घेऊयात। तोपर्यंत आपण ह्याच्या पुढच्या कृतीकडे वळूयात। तर सर्वप्रथम आपण इथे कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करून घेऊयात। कढई गरम झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करूयात आणि तेही चांगलं गरम करून घेऊयात। तेल गरम झाल्याच्या नंतर इथे मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपण ह्या कढईमध्ये टाकून घेऊयात आणि पूर्ण असे थोडेसे लालसर असे होईपर्यंत भाजून घेऊयात। तर आपला कांदा आता थोडासा लालसर झालेला आहे, तर इथे मी मिक्सरमधून थोडंसं खोबरं आहे ते सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात आणि ते पण लालसर असं होईपर्यंत भाजून घेऊयात। तर त्याच्यानंतर आपण 1 ते 2 मिनिट हे भाजून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघत असाल आपला कांदा आणि खोबरं मस्त असं इथे थोडंसं लालसर असं झालेलं आहे। तर आता इथे खोबरं आणि कांदा लालसर असं झाल्याच्या नंतर इथे आपण 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात आणि 1 ते 2 मिनिट चांगला परतून घेऊयात। आता 1 ते 2 मिनिट परतल्यानंतर तुम्ही बघत असाल आपला कांदा खोबरा आणि टोमॅटो मस्त असं लालसर असं झालेलं आहे इथे। तर आता आपण हे थोडंसं थंड करून मिक्सरमधून बारीक करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण मिसळीच्या मसाल्याची तयारी करणार आहोत। तर सर्वप्रथम इथे कढई घेतलेली आहे, कढई आपण गरम करून घेऊयात। त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड करते। मिसळ आली की आपल्याला तरी जास्त प्रमाणात हवे असते, त्यामुळे तेल जास्त प्रमाणात आपण यूज करणार आहोत इथे। तर तेल आता इथे जास्त प्रमाणात यूज केलेलं आहे, 2 चमचे। त्यानंतर आता तेल गरम झाल्याच्या नंतर तर ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेऊयात। जिरं टाकून झाल्याच्या नंतर 1 चमचा मोहरी ॲड करूयात आणि ती चांगली तडतडून देऊयात। त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊयात, तो पण चांगला आपण तडतडून देऊयात। त्यानंतर आपण जे वाटण मिक्सरमधून केलेलं होतं कांदा टोमॅटो आणि खोबऱ्याचं, ते वाटण आपण आता ह्या तेलामध्ये ॲड करूयात आणि ॲड केल्याच्या नंतर आपण ह्याला सर्वप्रथम 1 मिनिट चांगलं परतून घेऊयात ह्या तेलामध्ये। 1 मिनिट आपण ह्याच्यामध्ये चांगलं असं परतून घेऊयात ह्याला सर्वप्रथम। तर आता आपण इथे परतून घेतल्याच्या नंतर आपण आता ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊयात आणि ती पण चांगली 1 मिनिट परतून घेऊयात। तर आता आपण इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर आपण आता तुम्ही बघत असाल आपण 1 मिनिट असं चांगलं असं परतून घेतलेलं आहे इथे। आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूयात। तर सर्वप्रथम इथे 1 चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट। जर तुम्हाला जास्त प्रमाणात तिखट हवं असेल तर तुम्ही 2 चमचाही लाल तिखट ॲड करू शकता। त्यानंतर आपण जो कोणताही घरगुती मसाला यूज करतो तो पण इथे मी टाकलेला आहे 1 चमचा, कारण त्यामुळे जरा तिखटपणा येतो आपल्या मिसळीला। त्यानंतर हे आपण चांगले मसाले ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि चांगले 1 ते 2 मिनिट चांगले परतून घेऊयात, म्हणजे आपल्या ह्या मसाल्याला मस्त असं तेल सुटेल। आता तुम्ही बघत असाल आपण 1 ते 2 मिनिट मसाले चांगले परतून घेतलेले आहेत आणि मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे इथे। आता ह्या मसाल्याला तेल सुटल्याच्या नंतर आपण जी मटकी बॉईल करून घेतलेली होती 10 मिनिटं, ती मटकी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, त्या पाण्यासकट आपण ते ॲड करणार आहोत, कारण ते पाणी पौष्टिक असं असतं, त्यामुळे त्या पाण्यासकट आपण ही मटकी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ह्या मसाल्यामध्ये। तर आता आपण ह्याच्यामध्ये मटकी ॲड केल्याच्या नंतर ही मटकी पण आपण चांगली मिक्स करून घेऊयात ह्या मसाल्यामध्ये। आता आपण 1 मिनिट मटकी मस्त अशी परतून घेतलेली आहे या मसाल्यामध्ये। तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात,
2 कप पाणी ॲड करून घेते मी या मटकीमध्ये आणि याचा स्मेल खूप छान असा इथे सुटलेला आहे। तर आता आपण पाणी ॲड केल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला 10 मिनटं बॉईल करून घेऊयात, म्हणजे आपल्या मिसळीला तरी येईल। आता तुम्ही बघत असाल 10 मिनटं बॉईल केल्यानंतर आपल्या मिसळीला मस्त अशी ते तरी आलेले आहे आणि ह्याचा स्मेलही खूप छान असा येत आहे आणि तुम्ही आता मस्त असं तरी वरती आपली आलेली आहे छान अशी। तर आता ही एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते तुम्हाला।